आज आपण करणार आहोत कोडाई शुटीर कोचोरी म्हणजेच मटारची पुरी। ही एक बंगाली रेसिपी आहे। एका बोल मध्ये 1.5 कप मैदा, 1 टेबलस्पून बारीक रवा, 1 टीस्पून मीठ आणि 1.5 टेबलस्पून तेल टाकून मिक्स करूया। पिठाचं बाइंडिंग ह्याप्रमाणे व्हायला पाहिजे, म्हणजे तेलाचं प्रमाण बरोबर आहे। आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घेऊया। पीठ मळून झालं आहे। मला साधारण अर्धा कप पाणी लागलं आहे। अर्धा तास झाकून ठेवूया। तोपर्यंत सारण तयार करूया। मिक्सी जार मध्ये 1 कप मटार, 2 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून मीठ, 2 टीस्पून साखर, 1 टीस्पून धणजिरं पावडर आणि 2 इंच आलं टाकूया। पाणी न टाकताच वाटायचं आहे। हे पहा, मिश्रण तयार आहे। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे। त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे। त्यात पाव टीस्पून हिंग टाकूया। आता वाटलेली पेस्ट टाकूया। पेस्ट कोरडी होईपर्यंत परतवूया। हे पहा, सारण छान कोरडं झालं आहे आणि त्याचा गोळा तयार होत आहे। सारण गार झालं आहे। त्याचे गोळे करून घेऊया। सारणाचे गोळे तयार आहेत। अर्धा तास झाला आहे। हाताला थोडं तेल लावून पीठ मळून घेऊया। आता पिठाचे गोळे तयार करूया। पिठाचे 10 गोळे तयार आहेत। एक गोळा घेऊन त्याला वाटीचा आकार देऊया। त्यात सारण भरूया। ह्या पद्धतीने गोळा बंद करून घेऊया। अशा प्रकारे सगळ्यांमध्ये सारण भरून घेऊया। पोळपाटाला थोडं तेल लावूया। एक गोळा घेऊया। गोळ्याला आणि लाटण्याला तेल लावून पुरी लाटूया। साधारण 12 सेंटीमीटरची पुरी लाटूया। हाय फ्लेमवर तेल गरम करून घेतलं आहे। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय वर करूया। पुरी सोडूया। पहा, पुरी काय छान फुगली आहे। फ्लिप करूया। छान कलर येईपर्यंत तळूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कोडाई शुटीर कोचोरी रेडी आहे। ह्याप्रमाणे बाकीच्या कचोऱ्या तळून घेऊया।